दहावीच्या परीक्षेचं काउंटडाउन सुरू झालंय. उद्यापासून परीक्षा सुरू होतीये. यंदा ही परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात करण्याचा बोर्डाचा प्रयत्न आहे. 2 मार्च ते 25 मार्च या काळात ही परीक्षा होतीये. परीक्षेआधी प्रत्येक विद्यार्थ्याची अंगझडती घेऊनच त्यांना वर्गात सोडलं जाईल. त्यासाठी पोलीस पाटील, अंगणवाडी सेविकांची मदत घेतली जाणार आहे. तसंच पेपर सुरू झाल्यावर विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका मिळेल. विद्यार्थ्यांना 10 मिनिटांचा वाढीव वेळ मिळणार आहे. परीक्षा केंद्र परिसरातील झेरॉक्स सेंटर बंद ठेवण्याचे निर्देश आहेत. पानपट्टी, टायपिंग आणि संगणक सेंटर तसंच इंटरनेट कॅफेही बंद ठेवण्यात येतील. परीक्षेसाठी नियम कडक करण्यात आले आहेत. कुठले ते नियम बघा. इतर परीक्षार्थीसोबत संपर्क साधणं, एकमेकांचं पाहून लिहिणं, इतरांना तोंडी उत्तर सांगितल्यास कारवाई होईल. प्रश्नपत्रिका अनधिकृतपणे मिळवून गैरप्रकार केल्यास एका परीक्षेसाठी प्रतिबंध येईल. गुडघेदुखी, कंबरदुखीचा त्रास होता. अमृतनोनी आर्थो प्लस घेतल्यापासून पाठदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी बंद झालेला आहे. आरोग्याचा भरोसा अमृतनोनी आर्थो प्लस. प्रतिबंध केलेली साधनं किंवा साहित्य वापरताना आढळल्यास शिक्षा केली जाईल. पत्रिकेत मोबाईल क्रमांक टाकून संपर्क करण्यास सांगितल्यास कारवाई केली जाईल. उत्तर पत्रिकेत प्रक्षोभक भाषेचा वापर, शिवीगाळ किंवा धमक्या दिल्यास प्रतिबंध घालण्यात येईल. आणि उत्तर पत्रिकेत गाणं, सिनेमाचं डायलॉग, गोष्टी लिहिणं हे प्रकार केल्यास कारवाई होईल.